नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या पूजा रेसिपी चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत। आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे अगदी पौष्टिक, सुगंधी आणि चवदार असं मसाले दूध। तर हे मसाले दूध आपण कोजागिरी पौर्णिमेला करत असतो, सेम त्याच पद्धतीने मी बनवणार आहे। फक्त यामध्ये जास्त सुगंध येण्यासाठी आणि जास्त चवदार हे दूध लागण्यासाठी मी एक वेगळी पूड टाकलेली आहे। तर ती पूड कोणती आहे हे व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की पहा। कोजागिरी पौर्णिमेलाच नव्हे तर इतर वेळी सुद्धा आपल्याला हे मसाले दूध करून पिता येईल। तर मग आता वेळ न घालवता आपण लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया। पण अजूनपर्यंत तुम्ही आपल्या पूजा रेसिपी चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राइब करा आणि असेच नवनवीन आयडियाने बनवलेले व्हिडिओ पाहण्यासाठी साइडच्या घंटी या चिन्हाला सुद्धा क्लिक करा। चला तर मग सुरुवात करूया। मसाले दूध बनवण्यासाठी या ठिकाणी मी म्हशीचं 1 लिटर असं घट्टसर दूध घेतले। शक्यतो घट्ट दूध असावं। तर हे गॅसवरती मी गरम करायला ठेवलेलं आहे, एकदम मीडियम फ्लेमवरती। त्यानंतर मोठ्या वाटीने 1 वाटी साखर, अर्धी वाटी चारोळी, अर्धी वाटी पिस्ता, 1 वाटी बदाम आणि 1 वाटी त्यानंतर अर्धी वाटी अख्खी विलायची असेल तर ती घ्या किंवा पावडर घेतली तरी चालेल। तर माझ्याकडे वेलची पावडर आहे, मी तीच वापरत आहे। आणि मी जी तुम्हाला पूड सांगत होते ती म्हणजे ज्येष्ठ मधाची पूड। तर या ज्येष्ठ मधाच्या पुडीमुळे काय होतं, हे दूध एकदम सुगंधी आणि चवदार लागतं। तुम्ही एकदा घरी ट्राय करा। त्यानंतर बदाम, काजू, पिस्ता आणि चारोळी हे मी जाडसर असं दळून घेणार आहे। तर हा मसाला आपल्याला जास्त बारीक नाही आणि जास्त जाडही नाही, मध्यम असं दळायचा आहे, म्हणजे त्याची भरड करायची आहे। तर हे पहा, इकडे जवळपास 10 ते 15 मिनिटं कंटिन्यू मी हे दूध अशा पद्धतीने हलवत आहे, म्हणजे हे उतू जाणार नाही आणि बुडी सुद्धा लागणार नाही। आणि आता हा आपला मसाला जो आपण बनवलेला आहे तर तो 6 महिन्यांसाठी फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतो। त्यानंतर साखर, तर आता ही साखर चांगली मिसळून घेऊया। 15 मिनिटे झाल्यानंतरच साखर टाकायची। तर आता हे दूध आपल्याला जास्त घट्ट करायचे नाही, दूध हे थोडंसं आपल्याला मध्यमच ठेवायचं आहे। तर आता 20 मिनिटे झालेली आहेत आणि मी हा मसाला यामध्ये टाकलाय। 1 चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा ज्येष्ठ मधाची पूड। नेहमीप्रमाणे आपण ड्रायफ्रूटचा मसाला तर टाकलेलाच आहे, फक्त यामध्ये अर्धा चमचा ज्येष्ठ मधाची पूड मी वापरलेली आहे। तर ही पूड तुम्हाला कुठेही बाजारामध्ये सहज उपलब्ध होईल। तर मैत्रिणींनो, हे पहा, अशा पद्धतीने आपण जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही असं मध्यम हे मसाले दूध तयार केलेलं आहे। जवळपास 30 ते 35 मिनिटं मला लागलेली आहेत। तर आपलं हे पिण्यासाठी दूध तयार आहे। फक्त यावरती बदाम, काजू, पिस्ताचे थोडे जाडसर असे मी तुकडे केलेत आणि अख्खी थोडीशी चारोळी टाकलेली आहे। तर मैत्रिणींनो, तुमच्या सुद्धा मसाले दुधामध्ये फक्त एकदा ही ज्येष्ठ मधाची पूड वापरून पहा, तर तुम्हीच मला कमेंट्समध्ये कळवाल की खरंच दूध हे चवदार आणि सुगंधी झाले। व्हिडिओ आवडला तर लाईक करा। पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह। धन्यवाद।